शिंदेंनी दिल्लीमध्ये आपली ताकद दाखवून दिली। एकनाथ शिंदेंनी अमित शहांना खिशात घातले। स्वबळाची भाषा करणाऱ्या भाजपला माघार घ्यावी लागली असं आंबेडकरांनी म्हटलंय। राज्याचं राजकारण झपाट्याने बदलत असल्याचं आंबेडकरांनी वक्तव्य केलं आणि प्रकाश आंबेडकर यांच्या या खळबळजनक दाव्यामुळे सध्या राजकीय वर्तुळामध्ये उलटसुलट चर्चा आता सुरू झालेल्या आहेत। एकनाथ शिंदे यांनी पुन्हा स्वतःची असणारी पावर काही आहे हे दाखवून दिलेलं आहे। जे बीजेपी असं म्हणत होतं की आम्ही असं स्वतंत्र लढणार कॉर्पोरेशनमध्ये, त्यांना आता असं माघार घ्यावी लागलेली आहे आणि एकनाथ शिंदे यांनी अमित शहालाच स्वतःच्या खिशामध्ये घातले असं त्या ठिकाणी दिसतंय। हे असायला एकनाथ शिंदे यांची किमया असं मी त्या ठिकाणी मानतो।